जय शिवराय भावांनो, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचे यूट्यूब चॅनल टेक स्वप्नील नवीन आणि इंटरेस्टिंग नॉलेजेबल व्हिडिओजमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आणि नॉलेजेबल होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितलं नाही तर तुम्हाला काही समजलं नाही व्हिडिओमध्ये काय सांगितलं नाही आणि कोणते कोणते पॉईंट यूज करायचे तुमच्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपण आजचा व्हिडिओ टॅक्सवर घेणार. टॅक्स काय आहेत? तर टॅक्स म्हणजे जे आपल्या ऑल इंडियामधले जे पब्लिक आहे ती जर त्यांना जर कोणत्या गोष्टीची जर गरज लागली यूट्यूबकडून, समजा कॅनॉन कॅमेऱ्याची जर गरज लागली तर ते यूट्यूबवर सर्च करताना कोणत्या टाईपने सर्च करतील हे आपल्याला सुद्धा आयडिया नाही. कारण जर ते वेगळ्या आपण समजा कॅनॉन 19D अनबॉक्सिंग समजा हा जर व्हिडिओ मी बनवला तर त्यासाठी टॅक्स कोणते टाकावे आणि टायटल आणि टॅक्स हे खूप महत्त्वाचं आहे. टायटल आणि टॅक्स काय आहे? तर टायटल जर बरोबर असला तर समजा 19D कॅनॉन कॅमेरा अनबॉक्सिंग, 19D कॅनॉन कॅमेरा अनबॉक्सिंगचं जर सेमच आणखी एक जर टायटल टाकला तर आपल्याला माहीत नाही की पब्लिक कोणत्या टाईपने यूट्यूबवर सर्च करते. तर ते मी तुम्हाला सांगणार की पब्लिक कोणत्या टाईपने सर्च करतात. तर भावांनो, व्हिडिओ खूपच मस्त होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला भावांनो, जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. तर भावांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पॉईंटने सांगणार आहे की कसे टॅग्स लावायचे आणि पब्लिक कोणत्या प्रकाराने यूट्यूबवर सर्च करते तुमचे व्हिडिओ. तर भावांनो, आपण जाऊया आपल्या पहिल्या टिप्सवर. तर भावांनो, आपण पहिल्या टिप्सवर आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जे तुमचा कंटेंट आहे म्हणजे व्हिडिओ तुम्ही कशा बनवले त्यासाठी तुम्ही पहिला जो तुमचा टायटल असतो त्या टायटल बरोबरच त्याचं टॅग बनवायचं. म्हणजे समजा तुमचा मागाशी तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं की कॅनॉन 19D अनबॉक्सिंग, ते सेम टायटल कॉपी करून सिम्पली डिस्क्रिप्शनमध्ये याला टॅग लावायचं. ओके, असा टॅग लावला तर म्हणजे पब्लिक पण त्या टाईपने बघेल आणि तुम्हाला समजेल पण. तर भावांनो, मी तुम्हाला स्क्रीन रेकॉर्ड ऑन करून दाखवतो की तुम्हाला टॅक्स कशावर बघायला मिळतील आणि तुम्हाला कोणतीही वेबसाईटची गरज नाही किंवा कुठल्या लिंकची गरज नाही. क्रोमवर सर्च करायची गरज नाही की टॅक्स म्हणजे भेटतात का यूट्यूबचे. तर त्याची काय गरज नाही, आपल्याला यूट्यूबवरच टॅक्स भेटणार आहेत आणि मी तुम्हाला सांगणार की टॅक्स कसे लावायचे. तर भावांनो, आपण जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर. तुम्ही माझ्या मोबाईल स्क्रीनवर आलो आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून यूट्यूब ऑन करून घ्यायचं. ओके, यूट्यूब ऑन केल्यानंतर एक मिनिट माझी लोडिंग होत आहे. यूट्यूब ऑन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला असं इंटरफेस दिसतं. त्यानंतर सिम्पली सर्चिंग बारमध्ये सर्च करायचं आहे. ओके, इथं तुम्ही काहीतरी सर्च करू शकता. ओके, इथून सिम्पली तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे की हाऊ टू गेट. इथून सिम्पली बघू शकता हाऊ टू गेट. मी टाकायच्या आधी एकदम टाकतो हाऊ टू ॲड. एक मिनिट, मी टाकतो इथून हाऊ टू ॲड टॅग. तर इथून तुम्ही बघू शकता की हे जे टॅग दिसत आहे तुम्हाला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हे जे तुम्हाला दिसत आहेत की पब्लिक कोणत्या टाईपनं टॅग्सचं म्हणजे व्हिडिओ सर्च करतात ज्यांना जे कंटेंट पाहिजे असते ते. इथून सगळे टॅग्स उचलून तुम्हाला सिम्पली डिस्क्रिप्शनमध्ये टाकायचे आहेत. म्हणजे तुम्हाला समजेल की कसं व्हिडिओ तुमचं ग्रो होऊ शकते. तर असं नाही की तुम्ही टॅग्स टाकलेच तर व्हिडिओ तुमचा लगेच ग्रो होईल, असं काही नाही. पण तुमचा व्हिडिओ जरा चांगला म्हणजे जास्त व्ह्यूज येतात असं होईल. तर ओके, अशा प्रकारे सर्व टॅग्स इथून तुम्ही कॉपी करा. कारण हीच एक मस्त ट्रिक आहे टॅग्स लावायची आणि टॅग्स तुम्हाला जास्तीत जास्त भेटतात तुम्हाला. तर भावांनो, चला मी तुम्हाला सांगतो की टॅग्सला ॲड कसे करायचे. ओके, टॅग्स ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्ही जेव्हा व्हिडिओ सोडणार आहे यूट्यूबवरून किंवा क्रोमवरून तेव्हा तुम्हाला तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे टॅग्स टाकायचे आहेत. तर मी व्हिडिओ ज्याच्यावर बनवणार आहे ते पहिल्यांदा मी टायटल टाकून घेतो. ओके, हाऊ टू गेट टॅग्स आवर व्हिडिओ हे सर्च केल्यानंतर सिम्पली तुम्हाला हे तुमचं टायटल आहे. नंतर हे टायटल तुम्ही कॉपी करून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि यालाच खाली परत एकदा पेस्ट करून घ्यायचं आहे. हा झाला आपला पहिला टॅग. ओके, हा झाला आपला पहिला टॅग. नंतर आणखी एक टॅग टाकायचा आहे हाऊ टू
गेट टॅग्स आवर यूट्यूब व्हिडिओज. हा झाला आपला दुसरा टॅग. त्यानंतर सिम्पली 2 लॉंग टॅग झाल्यानंतर 2 शॉर्ट टॅग टाकायचे. ओके, तर इथून आणखी शॉर्ट टॅग टाकायचा, हाऊ टू ॲड टॅग्स. हे झाल्यानंतर आणखी एक तुम्हाला शॉर्ट टॅग्स टाकायचा. ओके, तर भावांनो इथून आणखी एक तुम्हाला शॉर्ट टॅग टाकायचा आहे, हाऊ टू यूज टॅग्स इन यूट्यूब. ओके, तर ह्या टॅग झाल्यानंतर 2 शॉर्ट टॅग झाले. तर भावांनो तुम्ही आणखी शॉर्ट टॅग्स ॲड करू शकता. ओके, इथून तुम्ही शॉर्ट टॅग्स ॲड करायचं यूट्यूब, कारण यूट्यूबच्या रिलेटेड व्हिडिओ आहे. ओके, त्यानंतर तुम्ही टॅग्ससुद्धा ॲड करू शकता. ओके, काहीसुद्धा अडचण येणार नाही, टॅग्ससुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर सिम्पली तुम्हाला यू हे सुद्धा ॲड करू शकता. सिम्पली तुम्ही काय अडचण नाही. तर त्यानंतर तुम्हाला आणखी एक टॅग्स ॲड करायचा आहे. ओके, तर इथून तुम्ही ॲड टॅग्स करू शकता मॉनिटायझेशन, कारण यूट्यूबच्या रिलेटेड्स व्हिडिओ म्हणल्यावर आपण तुम्ही काही करू शकता, एक टिप्स टाकू शकता, नंतर ट्रिक. ओके, हे तुम्ही टाकू शकता. तर हे टाकल्यानंतर सिम्पली तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही काय करून घ्यायचे, तुमच्या नोट्स जे असतो फोनमध्ये त्याच्यात टाकून घ्यायचे आणि इथून डायरेक्ट कॉपी करून तुमचं डिस्क्रिप्शन आणि टायटल टाकू शकता. ओके भावांनो, तर भावांनो तुम्हाला समजलं असेल की टॅग्स कसे लावायचे आणि टॅग्स कोठून घ्यायचे. तर मी तुम्हाला जी ट्रिक सांगितली की यूट्यूबवरच तुम्ही सर्च करायचे, जेवढे खाली येतील टॅग्स म्हणजे जेवढे सर्चिंग येईल खाली तेच कॉपी करून तुम्ही टाकू शकता. तर भावांनो हीच ट्रिक यूज करा मला तर वाटते, कारण ही ट्रिक सगळ्यात मस्त आणि पॉझिटिव्ह आहे. कारण त्या ट्रिकशिवाय तुम्ही दुसऱ्या वेबसाईटवर किंवा गुगल क्रोमवरून जर शोधलं तर ती ट्रेंडिंगचे असतात, नाहीतर काहीतर वेगळे असतात. त्यातून जर गेलं नाही सर्चिंग बारमध्ये तुमची व्हिडिओ तर काहीसुद्धा उपयोग होणार नाही. कारण जे ऑडियन्स सर्च करतात ते थोडीच गुगल किंवा क्रोमवर तुम्हाला दिसणार आहे, पण जे ऑडियन्स सर्च करतात ते सिम्पली तुम्हाला यूट्यूबवर दिसतं. कळालं. तर तुम्हाला मी सांगितलं आहे ते ट्रिक यूज करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन यूट्यूब रिलेटेड टिप्स अँड ट्रिक्ससाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायचं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिव.